मी दीपक चौरे, मूळचा राहणार मनसरचा आहे, औषधी उद्योग या गावचा आहे. माझे मित्र सुनील तावरे यांनी या संदर्भात माहिती दिली होती मला हेअरफ्री आणि हेअरग्रो ट्रान्सप्लांटची. तर मी दिवस येऊन गेलो आहे, तर मला त्यांनी सविस्तर माहिती सांगितली सगळी. तर त्यानंतर मी 29 सप्टेंबरला येऊन ट्रीटमेंट केली. तर त्यावेळेस माझे 4038 ग्राफ्ट लावली होती मी त्यावेळेस. तर त्यानंतर मला एक 8-8 दिवसाला त्यांनी इथं बोलून घेतलं, ज्या ज्या काय अडचणी येतात त्यांना व्यवस्थित सांगून पाहिजे ते मेडिसिन वगैरे घेऊन त्यांनी माझ्या ग्राफ्टची खूप काळजी घेतली. आणि आता 8-9 महिन्यानंतर माझा रिझल्ट खूप चांगला आला. मला ह्या हॉस्पिटलचा तर अनुभव खूप छान आहे. बस याच्यापेक्षा